मातीचा सुगंध आणि बालपण. शहरातल्या गर्दीत उभा राहिलो की अचानक मन गावाकडे पळतं. त्या कच्च्या रस्त्यावर, मातीच्या वासात आणि निरागस हसण्यात. लहानपणी सकाळ म्हणजे कोंबड्यांच्या आरवाने उघडलेले डोळे, आईच्या हातची गरम भाकरी, चुलीवरचा धूर आणि आजीची गोष्ट. त्यातच आमचं सुख दडलेलं असायचं. शाळेला जायचं म्हणजे ओझं नव्हतं, कारण वाटेत आंब्याचं झाड होतं, ओढ्याचं पाणी होतं आणि मित्रांची गोंगाट करणारी टोळी होती. दप्तर टाकून गोट्या खेळणं, विटीदांडू, लगोरी. वेळ कधी संपायचा कळायचंच नाही. पावसाळा आला की गाव अजून सुंदर व्हायचं. मोकळ्या पायांनी चिखलात धावणं, कागदी होंड्या सोडणं आणि भिजून आईकडून ओरडा खाणं. तो ओरडाही आज गोड वाटतो. संध्याकाळी विहिरीवरची गर्दी, पाण्याच्या घागरांचा आवाज आणि आभाळात दिसणारे असंख्य तारे. तेव्हा मोबाईल नव्हते, पण माणसं एकमेकांशी जोडलेली होती. आज सगळं आहे, सुखसोयी, पैसा, मोठी स्वप्नं, पण तरीही मन शोधत त्या मातीचा सुगंध, त्या निरागस हसण्याला आणि त्या गावाकडच्या बालपणाला. कारण गावाकडचं बालपण संपतं, पण आठवणी आयुष्यभर सोबत राहतात.